जर तुम्हाला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने हे चॅप्टर प्रिपेअर करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण या एका तासाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक्झाममध्ये येणारा प्रत्येक क्वेश्चन आजच्या तुमचा पाठ करून देईल. म्हणून हा व्हिडिओ फक्त लक्ष देऊन ऐकायचा. आणि हा जरी व्हिडिओ एक तासाचा असला तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी 2 तास 2.25 तास लागू शकतात. याचं रिझन एवढंच आहे कारण मी तुम्हाला मधामधा डेफिनेशन पाठ करायला देईल, त्या लगेच लिहून पाठ करून घ्यायच्या, जेणेकरून या व्हिडिओसोबत तुमचा चॅप्टर कम्प्लीट संपला पाहिजे. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये हा चॅप्टर शिकायचा असेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये डिटेल चॅप्टर एक्सप्लेन केलेला आहे, तिथून शिकून घ्यायचा. पण एक्झाम उद्याच आहे, आज तयारी करायची आहे, मग हाच व्हिडिओ बघावा लागेल. चला मग सुरू करूया पटापट. हॅलो हॅलो हॅलो, मी प्रवीण रंधडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मस्त युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रवीण स्थिरा. तर वन शॉटच्या या सिरीजमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर हा व्हिडिओ संपेपर्यंत हे चॅप्टर संपवायचं आहे. मग चला पटापट कामाकामाच्या गोष्टी उचलू, फक्त कामाकामाच्या, फालतू गोष्टी बिलकुल नाही. सगळ्यात पहिले तर चॅप्टरचं नावच एक मार्कासाठी आहे. तुम्ही म्हणसाल कसं, कारण हे डेफिनेशन एक्झाममध्ये दरवर्षी एक मार्कसाठी येण्यासाठी अशी उत्सुक आहे. कोणती डेफिनेशन? ते हेरिडिटी. हेरिडिटी म्हणजे काय? तर जे पॅरेंट्स असतात. बघा मी तुम्हाला समजून सांगणार आहे, शॉर्टकट समजून सांगणार आहे, पण सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. पण डेफिनेशन तुम्हालाच लर्न करावी लागेल. चला पहा की पॅरेंट्समधून जेव्हा लेकरं जन्माला येतात, म्हणजे ऑफस्प्रिंग जन्माला येतो, तर त्यांच्यामधून बरेचसे बायोलॉजिकल कॅरेक्टर हे मुलांमध्ये येतात. आणि याच गोष्टीला आपण काय म्हणतो? हेरिडिटी किंवा इनहेरिटन्स म्हणतो. मग याची एक मार्गाला डेफिनेशन आली तर लिहिता आलं पाहिजे. काय लिहिता आलं पाहिजे? हेरिडिटीची डेफिनेशन, द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ, काय ट्रान्सफर होतं? कॅरेक्टरिस्टिक्स ट्रान्सफर होतात. काय कॅरेक्टरिस्टिक्स? कॅरेक्टरिस्टिक्स फ्रॉम कुठून? फ्रॉम पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग, पॅरेंटकडनं मुलांना ट्रान्सफर होतात. नेच कॉल्ड एज हेरिडिटी, याच आपण हेरिडिटी म्हणतो. सांगा पटकन राहील का लक्षात? पटकन लिहून घ्या, पटकन लिहिल्यावर पटकन पाठ करा. आता काय करायचं? व्हिडिओ पॉज करायचा आणि डेफिनेशन 4 वेळेस म्हणायची, 2 खेप लिहून पाहायची, झाली पाठ. मग म्हणा, द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स फ्रॉम पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग इज कॉल्ड एज हेरिडिटी. झालं? मस्त, व्हेरी गुड. चलो नेक्स्ट. आता महत्वाची गोष्ट, तर याच्यावरती बऱ्याचशा वेळेस एक MCQ किंवा कुठं कुठं जोडायला वाय येणार आहे, तर ते म्हणजे सायंटिस्टच्या नावावरती. हे कोणी शिकवत नाही, पण मी तुम्हाला सांगतो काय येईल माहिती का? तर एक सायंटिस्टचं नाव येईल आणि त्यांनी काय काम केलंय हे येईल. तुम्हाला मॅच द पेअर करावं लागेल. तर लक्षात ठेवायचं, 3 नावं सांगतो तेवढेच लक्षात ठेवा. फक्त कोणते नावं? फक्त 3 नावं. सगळ्यात पहिलं नाव ते म्हणजे जॉर्ज मेंडल. याच्याबद्दल तुम्ही मागच्या वर्षी पण शिकले. यांनी काय केलं होतं? यालाच म्हणतात फादर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स. नंतर मग ही गोष्ट म्हणजा नो का की सांगितली नव्हती? ही गोष्ट अंडरलाईन केली आहे, तर आताच्या आता 2 वेळेस म्हणा आणि लिहून घ्या. पायनियर, पिनोरियर, काही म्हणा, फादर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स कोणाला म्हणतात? जॉर्ज मेंडलला म्हणतात. ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवायची, समजेल? मस्त. दुसरी गोष्ट, आता हा होता ह्युगो द वेरीस. यांनी काय सांगितलं होतं? तर म्युटेशन शिकू की नाही आपण. मग त्या म्युटेशनबद्दलची थेरी कोणी दिली होती? ह्युगो द वेरीसने दिली होती. आणि तिसरी गोष्ट, बस संपलं. तिसरी गोष्ट होती वॉल्टर अँड सुटॉन. आता 2 नावं तर एक्झाममध्ये येणार नाही, एकच नाव येतील, म्हणून मोस्टली या 2वरच क्वेश्चन येतो, याच्यावरती क्वेश्चन येत नाही. पण तरी लक्षात ठेवा की स्टडी ऑफ क्रोमोझोम्स, क्रोमोझोमबद्दलच्या स्टडीबद्दल कोणं मांडलं होतं? तर वॉल्टर अँड सुटॉननं मांडलं होतं. मग एवढ्या 3 गोष्टी लक्षात राहतील का? पटकन थंब टाका की येस सर, डन सर, जमून जाईल. केलं पाठ, म्हटलं 2 वेळेस, मेन्शन केलं, मस्त. नेक्स्ट, असं कामाकामाचं घेऊ, जास्त काही नाही. आता बघा, हे DNA बद्दल या 3 लोकांनी अभ्यास केला होता, प्रोटीन सिंथेसिसबद्दल जॅकोब अँड जॅकमॅन मोनाडने केला होता. आता हे 2 नावाले क्वेश्चन एक्झाममध्ये येत नसतात, तरी लक्षात ठेवायचं. हे वरचं तर काही कामात पडणार नाही, पण हे येऊ शकतं की जॅकोब आणि जॅक मोनाड यांनी काय केलं होतं? प्रोटीन सिंथेसिस जे आपल्याला शिकायचं आहे त्याच्याबद्दल स्टडी केला होता. मग हे 2-3 नावं लक्षात ठेवा. पण मला गॅरंटी आहे की एक्झाममध्ये ह्युगो द वेरीस किंवा मेंडलबद्दलच क्वेश्चन येत असतो. आता करून घ्यायचं तेवढं. चलो मस्त, पहा कामाकामाचं घेऊ. आता आपल्याला शिकायचं आहे की बॉडीमध्ये प्रोटीन कसं तयार होत असते. कारण ही जी तुमची नखापासून केसापर्यंतची बॉडी आहे, ही सगळी प्रोटीनमुळेच तयार होते. मग आपल्या बॉडीत प्रोटीन कसं तयार होते? तर बघा, तर या प्रोटीन तयार होण्याच्यासाठी तुमच्या बॉडीमध्ये DNA नावाची गोष्ट असते. लक्षात ठेवा, तुमच्या बॉडीमध्ये काय असतो? DNA असतो. आता का असतो, कुठं असतो, कसा असतो, ह्या गोष्टीसाठी डिटेल व्हिडिओ पाहावा लागेल. लक्षात ठेवा, तुमच्या बॉडीमध्ये सेल असतात, सेलमध्ये क्रोमोझोम असतात, क्रोमोझोममध्ये DNA असतो. आणि या DNA मध्ये इन्फॉर्मेशन असते की प्रोटीन कसं बनवायचं, किती बनवायचं, कोणतं बनवायचं. ही इन्फॉर्मेशन हा MRNA नावाचा नोकर बाहेर काढतो आणि त्या इन्फॉर्मेशनपासून प्रोटीन बनवतो. आणि अशा प्रकारे आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन बनते. आणि या पूर्ण प्रोसेसला म्हणतात सेंट्रल डॉग्मा, ज्याची डेफिनेशन एक्झाममध्ये येते. मग पटकनी पाठ करा की द प्रोटीन आर सिंथेसाइज बाय DNA
प्रोटीन सिंथेसिस होतात, तयार होतात. सिंथेसिस म्हणजे तयार होणे. कोणापासून तयार होतात? डीएनए पासून तयार होतात, थ्रू आरएनए. आरएनएची मदतीनं. अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड अ सेंट्रल डॉग्मा. पटकन लिहून घ्या, दोन कॅप म्हणून पा, पाठ होऊन जाते. लवकर लर्न करा. मी तुम्हाला डेफिनेशन लर्न करायला देणार आहे, कोणताच मोठा क्वेश्चन देणार नाही आहे. सोप्या सोप्या आहे, पण हे करावंच लागेल. याच्याशिवाय पर्याय नाही, होऊन जातं, पटापट करा. द प्रोटीन आर सिंथेसिस. प्रोटीन तयार होतात. कोणापासून तयार होतात? तर डीएनए पासून तयार होतात. कोणाची मदत घेऊन? थ्रू द आरएनए. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज सेंट्रल डॉग्मा. मस्त, व्हेरी गुड. नेक्स्ट, चला पहा आता एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट तीन डेफिनेशन, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन. जे काय आहे, तर प्रोटीन तयार होण्यासाठी ह्या तीन स्टेप गरजेचे आहे. ह्या तीन स्टेप होतील तेव्हाच प्रोटीन तयार होते. मग ह्या प्रोटीन तयार होण्याच्या तिन्ही स्टेपच्या तिन्ही डेफिनेशन एक्झाममध्ये येतात. आता ही प्रोसेस खूप मोठी आहे, तेवढी लक्षात ठेवण्याची गरज नाही. तीन डेफिनेशन पाठ करून घ्यायचे, एक्झामचं काम भागून जातं. कारण तीनच डेफिनेशनच विचारतात. मग ऐकून घ्या, तर प्रोटीन तयार होण्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्या डीएनएमधून इन्फॉर्मेशन बाहेर काढणं आहे. मग हा तुमचा डीएनए आहे बघा, या डीएनएमधून इन्फॉर्मेशन कोण बाहेर काढीन? तर इन्फॉर्मेशन बाहेर काढण्याचं काम करतो आरआरएनए. लक्षात ठेवायचं, काय नाव आहे त्याचं? सॉरी, एमआरएनए. एमआरएनए. मग हा एमआरएनए काय करतो? तुमच्या डीएनएमधून, पहा, हा तुमचा डीएनएमधून हा एमआरएनए इन्फॉर्मेशन चोरतो. चोरतो म्हणजे त्यातून बाहेर काढतो. आणि ही इन्फॉर्मेशन जी बाहेर काढतो, या प्रोसेसला म्हणतात काय? म्हणतात या प्रोसेसला म्हणतात ट्रान्सक्रिप्शन. मग तुमच्या डीएनएमध्ये जसे न्यूक्लिओटाईड असतात, या न्यूक्लिओटाईडपासून एमआरएनए तयार होतो. आणि त्याच प्रोसेसला आपण ट्रान्सक्रिप्शन म्हणतो. मग इंग्लिशमध्ये हे लिहायचं आणि एक मार्क घेऊन घ्यायचा. सांगा पटकन काय म्हणतात मग? सिंथेसिस ऑफ एमआरएनए. पटकन पाठ करा, मोस्ट आयएमपी. लवकर लवकर झालीच पाहिजे, लवकर लवकर लवकर, आत्ताच. सिंथेसिस ऑफ एमआरएनए ॲज पर द, कशानुसार हा एमआरएनए तयार होतो? तो तुमच्या डीएनएमध्ये जो भी न्यूक्लिओटाईड असेल त्या न्यूक्लिओटाईडनुसार हा तयार होतो. तुमच्या डीएनएमध्ये न्यूक्लिओटाईड असतात, ए जी सी टी असे न्यूक्लिओटाईड असतात चार. त्या न्यूक्लिओटाईडनुसार हा तयार होतो. मग सिंथेसिस ऑफ एमआरएनए ॲज पर द न्यूक्लिओटाईड सिक्वेन्स प्रेझेंट ऑन द डीएनए मॉलिक्यूल. मग तुमच्या डीएनएवर जसा न्यूक्लिओटाईड सिक्वेन्स असतो त्यानुसार एमआरएनए तयार होतो. आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतो ट्रान्सक्रिप्शन. एका मिनिटात लिहून पाठ झाली पाहिजे लगेच, आताच्या आता. मी तर म्हणतो जर लिहायला वेळ नसेल तर कमेंटमध्ये टाईप करा, म्हणजे पटकन पाठ होते. लवकर सांगा, समजेल का? झाली पाठ? डन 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 डन, व्हेरी गुड. नेक्स्ट, आता एमआरएनए जो असतो, हा एमआरएनए असतो, त्या एमआरएनएवर न्यूक्लिओटाईड येतात डीएनएमधले उचलून आणलेले. तर हे न्यूक्लिओटाईड तीन तीनच्या ग्रुपमध्ये असतात. आणि या तीन तीनच्या ग्रुपमध्ये असल्यामुळे या तीन तीनच्या ग्रुपच्या न्यूक्लिओटाईडला म्हणतात ट्रिपलेट कोडॉन. मग ट्रिपलेट कोडॉनची डेफिनेशन एकदा विचारली होती एक मार्कसाठी, मग ती लक्षात ठेव, जा पटकन पाठ करायची एका मिनिटात. द कोड फॉर ईच अमिनो ऍसिड, कारण काय तर या अमिनो ऍसिडपासूनच प्रोटीन बनते. तर त्या अमिनो ऍसिडचा जो कोड असतो तो तीन तीनच्या न्यूक्लिओटाईडचा बनलेला असतो, कन्सिस्टिंग थ्री न्यूक्लिओटाईड. म्हणून त्याला काय म्हणतात? ट्रिपलेट कोडॉन म्हणतात. मग ट्रिपलेट कोडॉनची डेफिनेशन सोपी साधी लिहून घ्यायची. आता त्याच्या खालची इन्फॉर्मेशन कधीच एक्झाममध्ये विचारल्या जात नाही, जस्ट मी टाकून दिली. पण ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवू जा. काय लक्षात ठेवू जा? जे न्यूक्लिओटाईड होते, तर डीएनए वरचे जे न्यूक्लिओटाईड होते ते होते ए जी सी आणि टी. पण जे आरएनए वर न्यूक्लिओटाईड असतात ते असतात ए जी सी आणि यू. तुम्ही म्हणसान हा यू का? तर डीएनए वरती जो टी असतो तो आरएनए वरती नसतो. थायमाइन हा आरएनए वर नसतो. ही गोष्ट एकमेकांसाठी विचारतात. तर थायमाइनच्या जागी आरएनए वरती कोण असतो? यू असतो. यू फॉर युरेसाइल. मग जिथं जिथं यू सॉरी टी असेल डीएनए मध्ये, तिथं तिथं काय घ्यायचा? यू घ्यायचा. मग डीएनए मध्ये थायमाइन असतो, आरएनए मध्ये एमआरएनए, मग कोण असतो? युरेसाइल असतो. ही गोष्ट डोक्यामध्ये चालू द्यायची. जमलं? मस्त, व्हेरी गुड. आता या बाकीच्या खालच्या गोष्टी एक्झाम मधल्या येत नाही, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. चलो, आता हा एमआरएनए आला. या एमआरएनएला पाहून अमिनो ऍसिड आणतात. कोण आणते अमिनो ऍसिड? तर लक्षात ठेवायचं, एमआरएनए जोड अमिनो ऍसिड आणल्या जातील आणि या अमिनो ऍसिडपासूनच प्रोटीन बनेल. तर अमिनो ऍसिड काढण्याचं काम जो करतो त्याला म्हणतात टीआरएनए. काय म्हणतात त्याला? टी आर एन ए. मग टी आर एन एवर पण असेच कोड लिहिलेले असतात, तीन तीन असे कोड नसतात, त्याला म्हणतात अँटी कोड. याचे उलटे कोड लिहिलेले असतात असे टी आर एन एवर, जसं ए जी यू, जसं यावर असते तसेच याच्यावर लिहिलेलं असते. आणि बरोबर हे टी आर एन ए अमिनो ऍसिड घेऊन येतात. कुठून घेऊन येतात? तर सेलमधून सगळं अमिनो ऍसिड जे आपण प्रोटीन खातो त्याचं अमिनो ऍसिड बनते, त्या अमिनो ऍसिड घेऊन जातात, त्याचं परत प्रोटीन बनते. मग या प्रोसेसला, अमिनो ऍसिड आणण्याच्या प्रोसेसला म्हणतात ट्रान्सलेशन. आणि ही डेफिनेशनच कामाची आहे, कारण हीच एक्झाममध्ये येईल. मग प्रोसेस तुम्हाला माहीत नसेल तर डिटेल व्हिडिओ. आणि लक्षात ठेवायची डेफिनेशन कामाची आहे, पटकनी पाठ करा. मग काय? तर ॲज पर द कोडॉन ऑन द एमआरएनए, एमआरएनएवर जसे कोड असतील त्यानुसार टी आर एन ए मॉलिक्यूल, पहा टी आर एन ए मॉलिक्यूल विथ कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन. कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन म्हणजे बिलकुल याच्या उलटा,
अँटीकोड याच्यावर लिहिलेला असतो. म्हणजे एच्या उल्टा असला तर तो यू असतो, त्यानुसार कॉम्प्लिमेंटरी अँटीकोड याच्यावर लिहिलेला असतो, आणि त्यानुसार ते बरोबर अमिनो ॲसिड आणून एम आर एन एजवर ठेवतात. आणि त्याच प्रोसेसला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो आपण मस्त ट्रान्सलेशन. पटकरी सांगा काय असते, मग ॲज पर द कोडॉन ऑन एम आर एन ए, ॲज पर द कोडॉन ऑन एम आर एन ए, ॲज पर द कोडॉन ऑन एम आर एन ए, टी आर एन ए मॉलिक्यूल विथ कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन इज ब्रॉट नियर एम आर एन ए, तो बरोबर एम आर एन ए जो आणले आहे, दिस प्रोसेस इज कॉल्ड ट्रान्सलेशन. पटकन स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या, पॉज करा, लवकर पाठ करा. झालं पाठ, मस्त, व्हेरी गुड. व्हिडिओ पॉज करायचा, तीन वेळेस म्हणायचं, हा व्हिडिओ तुमचा एका तासात संपो की ना संपो, माझा एक तासात संपेल, पण तुमचा दोन तास तीन तास लागले चालते, पण हे चॅप्टर आज पाठ झालंच पाहिजे, झालं पाहिजेच. चलो पटकन बा, सध्या वेळ पाहून घ्या. या 45 डेजच्या चॅलेंजमुळे मी या टाईमला झोपलो असतो, बट प्रॉब्लेम काय माहिती आहे, 45 डेज चॅलेंज आहे ना, जेव्हा तुम्ही चॅलेंज घेता तुमची लिमिट पुश होतेच, त्यामुळे पा सध्याचे रात्री 12:32 आहे, ते 0:32 म्हणजे 12:30 वाजले रात्रीचे. हां पण काय असतेच. आता पहा, हे अमिनो ॲसिड बी आणले, आता हे अमिनो ॲसिड जोडा लागतील, मग हे अमिनो ॲसिड जोडण्याचं काम एका प्रोसेसमध्ये होते, त्या प्रोसेसला म्हणतो आपण ट्रान्सलोकेशन. आणि या ट्रान्सलोकेशनमध्ये एक असा रायबोझोम येते, कोणते रायबोझोम येते, आणि हे सगळा रायबोझोम, हा रायबोझोम इकडनं मूव्ह व्हायला सुरू होते, असा मूव्ह होते इथं जाते, मग हा ट्रिपलेट कोडॉनहून एका ट्रिपलेट कोडॉनहून पुढच्या ट्रिपलेट कोडॉनवर इथून पुढे जाते, या ट्रिपलेट कोडॉनहून कुठे जाते पुढच्या ट्रिपलेट कोडॉन, पण जाता जाता हे अमिनो ॲसिड घेऊन जाते, आणि त्यामुळे अमिनो ॲसिडची चेनची चेन बनवते, आणि सगळे अमिनो ॲसिड जोडते, आणि अमिनो ॲसिड जोडले की आपला प्रोटीन तयार होऊन जाते. पा, जमा केले की त्याने अमिनो ॲसिड, मग याच गोष्टीला म्हणतात ट्रान्सलोकेशन. मग हा रायबोझोम होता, या रायबोझोम किप्स ऑन मुव्हिंग, मग म्हणायचं इंग्लिशमध्ये रायबोझोम किप्स ऑन मुव्हिंग फ्रॉम, कुठून मूव्ह होते तो, फ्रॉम वन एंड ऑफ एमआरएनए, तो एमआरएनएच्या एका एंड पासून टू द अदर एंड, दुसऱ्या एंड पर्यंत मूव्ह होते. पा, मूव्ह झाला बाय द डिस्टन्स ऑफ वन ट्रिपलेट कोडॉन, एका एका ट्रिपलेट कोडॉनच्या डिस्टन्सनं. पा, पहिल्याहून दुसऱ्यावर गेला, दुसऱ्याहून तिसऱ्यावर गेला, तिसऱ्याहून चौथ्यावर गेला, चौथ्याहून पाचव्यावर जाईल, मग बाय द डिस्टन्स ऑफ वन ट्रिपलेट कोडॉन, अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड एज ट्रान्सलोकेशन. मग पटकन इंग्लिशमध्ये पटापट बोलून द्या, सांगा काय म्हणतात. द रायबोझोम किप्स ऑन मुव्हिंग फ्रॉम वन एंड ऑफ एम आर एन ए टू अनदर एंड बाय द डिस्टन्स ऑफ वन ट्रिपलेट कोडॉन, दिस प्रोसेस इज कॉल्ड एज ट्रान्सलोकेशन. मग ह्या तीन डेफिनेशन आल्याच पाहिजेत, पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लिहून घ्या, पाठ करून घ्या, लवकर लवकर पाठ करा, कारण हे काय करतोय आपण एका तासात संपवायचा प्रयत्न करतोय. ऑलरेडी हा व्हिडिओ किती मिनिटाचा झालाय मला दिसतच नाही, किती मिनिटाचा झालाय थांबा मी सांगतो तुम्हाला. पा, बराच झालाय, 12 मिनिटाचा 10 मिनिटाचा झालाय, हा व्हिडिओ आपल्याला एका तासात संपवणार आहे पूर्णचं पूर्ण. आता पुढची गोष्ट पहा, याच्या बाद एक महत्वाची गोष्ट येते की हे अमिनो ॲसिड जुळले, पण जोडले कशानं तर लक्षात ठेवा, प्रोटीन तयार होण्यासाठी एक बॉन्ड लागतो, तो असतो पेप्टाइड बॉन्ड. मग हे एक मार्गाची डेफिनेशन, सॉरी एमसीक्यूमध्ये विचारलं जाऊ शकतं की प्रोटीन तयार होण्यासाठी अमिनो ॲसिड कोणत्या बॉन्डनं जोडले जातात, तर पेप्टाईड बॉन्डनं जोडल्या जातात. आणि हे सगळेचे सगळे अमिनो ॲसिड पेप्टाईड बॉन्डनं जोडले, पॉलीपेप्टाईड बॉन्डनं, की त्याची एक मस्त पॉलीपेप्टाईड चेन तयार होते, आणि याच्यापासूनच काय बनते, तुमचं प्रोटीन बनते. आता मी आतापर्यंत जेवढंही लिहून दिलं, इथपर्यंतचे जेवढेही पॉईंट होते त्याचे जर तुम्ही स्क्रीनशॉट काढले असतील, तर तुमचा एक मोठा क्वेश्चन बनेल की हाऊ कॉम्प्लेक्स प्रोटीन इज सिंथेसाइज इन द ह्युमन बॉडी, ह्युमन बॉडीमध्ये प्रोटीन कसं तयार होते, तर एवढं सगळं लिहायचं. पण एवढा मोठा क्वेश्चन आजपर्यंत एक्झाममध्ये आला नाही, नेहमी काय येते, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन, हेरिडिटी, बस मग तेवढंच करायचं, जास्त शहाणपणा करायचा, ज्यांना करायचं आहे त्यांनी करायचा. आपण पेपराच्या आधीच्या दिवशी व्हिडिओ पाहतोय, का पाहतोय, कारण आपल्याला वेळ नाही आहे ना पटकन घेणार. चलो मस्त, आता काय करायचं आहे, तर आता हे चित्र लक्षात ठेवा, कधी कधी काय करतात म्हणजे हे चित्र लिहितात आणि सांगा एक्सप्लेन द अबव डायग्राम, मग त्याच्याखाली तुम्हाला लिहायला काय की हे डायग्राम, द डायग्राम शोज ट्रान्सक्रिप्शन, मग म्हणतात सांगा ट्रान्सक्रिप्शन मध्ये काय होते, मग सांगा लागते द एम आर एन ए इज सिंथेसाइज ॲज पर द न्यूक्लियोटाइड कोडॉन प्रेझेंट ऑन डीएनए मॉलिक्यूल. मग बस एक मार्गाची डीएनए ही आकृती लक्षात ठेवा, दिस इज अ ट्रान्सक्रिप्शन. पा, डीएनए मधून एम आर एन ए बाहेर येतोय, मग लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट सांगून देतो, ट्रान्सक्रिप्शन हे न्यूक्लियसच्या आतमध्ये होते, सेल मधल्या न्यूक्लियसच्या अंदर काय होते, ट्रान्सक्रिप्शन होते, बाकीच्या सगळ्या प्रोसेस बाहेर होतात, हे लक्षात ठेवायचं. मस्त, नेक्स्ट, आता ही जी वरची प्रोसेस आहे ही आहे पा ट्रान्सलेशन. पा, टी आर एन ए मॉलिक्युल आणून राहिला अमिनो ॲसिड, मग ही झाली ट्रान्सलेशन. हे पा, हा रायबोझोम हा फिरत फिरत जाईल, त्याला काय म्हणतात ट्रान्सलोकेशन, तर याच्यावर क्वेश्चन येणार, मागच्या याच्यावर असेल लक्षात राहील, जमेल, मस्त डंडन असंच आपण धीरे धीरे चालतो, काहीच घाई नाही ना तुम्हाला ना मला. आता पा, हा मोस्ट आय एम पी क्वेश्चन 2 मार्क्ससाठीचा, की व्हॉट इज म्युटेशन अँड नेम 2 diseases कॉज बाय म्युटेशन. आता म्युटेशन काय असते, तर तुमच्या बॉडीमध्ये पॅरेंट्सकडून जेव्हा डीएनए येत असतो, तर कधी कधी डीएनएचे न्यूक्लियोटाइड चेंज होतात, म्हणजे
हा डीएनए मधला न्यूक्लियोटाइड जो पहिले काय होता, पहिले होता टीजीसी, टीजीसी आता डीएनए ने आरएनए मधला आहे. तर हा कधी कधी काय होतं माहिती का, ट्रान्सफर होता होता चेंज होऊन जाते. सॉरी, डीएनए मधला आहे, डीएनए काय होते कधी कधी ट्रान्सफर होताना चेंज होऊन जाते. कसा चेंज होऊन जाते, तर हा टीजीसी होता ऍक्च्युअलमध्ये, पण तो टीजीसी निघून गेला काहीतरी कारणामुळे, काय झालं तो निघून गेला आणि त्याच्या जागी कोण आला, जी ए टी आला. आता मला सांगा, न्यूक्लियोटाइड बदलला, डीएनए बदलला, एमआरएनए बदलेल, एमआरएनए बदलला, इन्फॉर्मेशन बदलेल, इन्फॉर्मेशन बदललं, प्रोटीन बदलेल, प्रोटीन बदललं, तुमची बॉडी बदलेल. आणि तुमची बॉडी बदलली यालाच काय म्हणतात, तुमच्या बॉडीमध्ये काहीतरी सडन चेंज झाला, कारण पॅरेंट्सपासून तुम्ही बनता बनता काहीतरी चेंज झाला. का चेंज झाला, ऑकरिंग इन अ जेनेटिक मटेरियल, कारण हा चेंज झाला जेनेटिक मटेरियल. जेनेटिक मटेरियल कोण आहे आपल्या बॉडीतलं, डीएनए. त्या डीएनएमधल्या चेंजमुळे तुमच्या बॉडीमध्ये चेंज झाला आणि त्यालाच म्हणतात म्युटेशन. आणि म्युटेशनबद्दल एक शब्द लक्षात ठेवा, म्युटेशनचा अर्थ होतो सडन चेंज. सडन म्हणजे पटकनी होणारा चेंज, एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमधून जो चेंज होतो त्याला म्हणतात सडन चेंज. मग पहा, सडन चेंज ऑकरिंग इन द जेनेटिक मटेरियल इज नोन ॲज म्युटेशन. पटकनी पाठ करा, एका मिनिटात पाठ होते आणि दोन मार्गासाठी विचारले जाते. आणि जेव्हा जेव्हा तुमच्या बॉडीमध्ये असे चेंजेस होतात तेव्हा तुम्हाला काही फायदा नाही होत, तुम्हाला नुकसानच होते, तुम्हाला बिमाऱ्या होतात. आणि या बिमारीचे नाव दोन मार्गासाठी पेपरात विचारतात, मग एक मार्गाची म्युटेशनची डेफिनेशन आणि एक मार्गासाठी बिमारीचे नाव. तर बिमारी लक्षात ठेवा, एक सिस्टिक फिब्रोसिस, दुसरा सिकल सेल ॲनिमिया जो मागच्या वर्षी पण होता तुम्हाला, तिसरा कोणता आहे हिमोफिलिया, आणि चौथा कोणता आहे डाऊन सिंड्रोम. हे लक्षात ठेवायचे, तिन्हीचे तिन्ही, चारीचे चारी लक्षात ठेवायचे, कारण ते दोन नावं विचारतात, तीन तर लिहावे लागतील. आणि एक्झाम पहा, या बिमारीबद्दल मी ऑलरेडी लिहून ठेवले, पण चौथ्या ना, हे ताप खोकल्यासारखी बिमारी थोडी आहे की प्रत्येकाला होईल, भारी भारी बिमाऱ्या, टेन्शन नाही, फक्त नावं पाठ करायचे. राहील का लक्षात, मग दोन मार्गासाठी बिमारीचे नावं आणि म्युटेशनची डेफिनेशन येईल, पटकनी मेन्शन करा. केली, व्हेरी गुड, मस्त. नेक्स्ट पार्ट, नेक्स्ट पार्ट आरामशीर चालते, काही घाई नाही. आता ह्याच्या बाद इव्होल्युशन. इव्होल्युशन म्हणजे तर आपण धीरे धीरे असे होतो, तर अशापासून होता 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 करोडो वर्षानंतर आपण असे झालो. काय म्हणतो मी, होता होता करोडो वर्षानंतर आपण असे झालो. तर ही गोष्ट पटकनी झाली काय, नाही ही होती स्लो एकदम, एस एल ओ डब्ल्यू, स्लो अँड ग्रॅज्युअल. ग्रॅज्युअल म्हणजे धीरे धीरे, धीरे धीरे समजते का, स्टेप बाय स्टेप, स्टेप बाय स्टेप इज कॉल्ड एज ग्रॅज्युअल. एक एक स्टेप नाही झाली, यालाच म्हणतात स्लो अँड ग्रॅज्युअल चेंज. आणि स्लो अँड ग्रॅज्युअल चेंजला म्हणतो आपण इव्होल्युशन. मग ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गेनिझम, मग प्रत्येक सजीवामध्ये धीरे धीरे चेंज होतो होता तो, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत, दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीत, ओव्हर अ लॉंग ड्युरेशन, पण याला खूप वेळ लागतो. अशाच गोष्टीला आपण इव्होल्युशन म्हणतो. तर ह्या पाच डेफिनेशन हा कन्फर्म पेपरात येतात, हेरिडिटी, ट्रान्सलेशन, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलोकेशन, म्युटेशन आणि नंतर आहे इव्होल्युशन, सॉरी सहावी डेफिनेशन. याच्यापैकी चार पाच डेफिनेशन दरवर्षी येतात, मग पाठ करा लवकर. द ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग द लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर लॉंग ड्युरेशन इज कॉल्ड एज इव्होल्युशन. सोपीच आहे, पटकनी पाठ करायची, पटकन लक्षात राहते, जय माता दी म्हणायचं, पुकडे जायचं, समजलं इव्होल्युशन. आता इव्होल्युशन कसं झालं याचं एक पान दिलं पुस्तकभर, आणि ते कधीच एक्झाममध्ये आलं नाही, मग कशाला पाठ करायचं माहिती आहे की, आपली सुरुवात एकदम समुद्रात एकदम छोट्याशा मॉलिक्युल काहीतरी पासून झाली होती, मग तिथून धीरे धीरे करता करता आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. पण जाऊ द्या, हे एक्झाममध्ये विचारलं जाणार नाही, तरी पण मी तुम्हाला इथं देऊन दिलं आहे. हे एक्झाममध्ये आजपर्यंत आलं नाही, कधीच लक्षात ठेवायचं नाही, बिलकुल नाही, काहीच कामात पडणार नाही आहे, लक्षात ठेवायचं. समजलं, मस्त, ओके, डोंट वरी. एक्झाममध्ये विचारल्या जात नाही, फक्त डेफिनेशन येते. मग आता कसं वेळ नाही आहे, मग एवढ्या गोष्टी टेन्शन नाही घ्यायचं. चला, आता याच्यानंतर काय येते, तर हे इव्होल्युशन झालं, आपण माकडापासून तयार झालं. काय सबूत आहे, काय सबूत आहे की हा गावात फिरणारा कुत्रा आणि तुम्ही एकाच वस्तूपासून तयार झाले, काय सबूत आहे? मग याचे इव्हिडन्स आहे, त्याला म्हणतात इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. ते आहे टोटल सहा, पण ज्याच्यावर हमखास क्वेश्चन येतो, जे तुमचे पाठ पाहिजेत, त्यातला पहिला इव्हिडन्स कोणता, पहिला इव्हिडन्स आहे, तर या इव्हिडन्सपैकी पहिला इव्हिडन्स आहे मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स. कोणता आहे? मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स. मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्सचा अर्थ असा होतो, त्याचं नावच आहे, त्याचं म्हणणं आहे एक्स्टर्नल इव्हिडन्स. एक्स्टर्नल इव्हिडन्स म्हणजे, तर तुम्ही जर बाहेरून बाहेरून पाहिलं तर हा कुत्रा, हे बकरी आणि कोल्हा तिघही सारखेच दिसतात. पायाचे डोळे बी तटीचे, कान बी तटीचे, नाक तोंड बी तिथंच आहे, सगळ्याच्या अंगावर केस पण आहे, मग बाहेरून तर सगळे सारखेच दिसतात. याचा अर्थ काय की हे सगळे आधी एकाच प्राण्यापासून धीरे धीरे इव्हॉल्व्ह होऊन हे बनले आहे. मग यालाच म्हणतात इव्हिडन्सेस. सहा इव्हिडन्सेस आहे, टेन्शन नाही घ्यायचं, नावं पाठ करायचे, त्याच्या डेफिनेशन असतील ते पाठ करायचे, आणि एक्झाम्पल पाठ करायचे, एक्झाममध्ये देतात. मी कामाकामात सांगतो, लक्षात ठेवायचं. मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स एक नाव आणखीन लक्षात ठेवा, याला म्हणतात एक्स्टर्नल इव्हिडन्सेस. हे कामात पडेल बरं, इव्हिडन्सेस, एक्सटर्नल इव्हिडन्सेस लक्षात ठेवायचं. मग सिमिलॅरिटीज इन द एक्सटर्नल अँड व्हिजिबल फीचर आर कॉल्ड एज मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स. डेफिनेशन पटकन पाठ करा, आली तर सांगता येईल.
मग सिमिलॅरिटीज इन कोणते स्ट्रक्चर, एक्सटर्नल बाहेरचे आणि व्हिजिबल जे डोळ्यांना दिसतात असे, याला काय म्हणतो आपण मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स. त्याचं एक्झाम्पल काय, इन ॲनिमल सिमिलॅरिटीज इन द स्ट्रक्चर ऑफ सच ॲज माउथ, पहा त्याचे तोंड सेम आहे, नॉस्ट्रिल्स नाकं सेम आहे, अँड इयर पिन्ना कान पण सेम आहे, पोझिशन ऑफ द आईज, आईजची पोझिशन सेम आहे, थिकली डिस्ट्रीब्युटेड बॉडी फॉर हेअर, प्रत्येकाच्या अंगावर केस आहे, हे पण सेम आहे. मग ह्याच गोष्टीला काय म्हणतात मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्स म्हणतात. राहतील लक्षात, मग पटकनी एवढे डेफिनेशनचा स्क्रीनशॉट काढा, पटकनी पाठ करा मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सची डेफिनेशन आणि एक्झाम्पल. असं सेम झाडांमध्ये पण दिसून येते, पण घ्या कशा कशामध्ये सिमिलॅरिटी असतात, तर लीफ व्हेनेशन पा, सगळ्या याच्या पानावर पा, प्रत्येक झाडाच्या पानावर अशा रेषा रेषा असतात, लीफ शेप सगळ्या पानाचा शेप बी जवळपास जवळपास सारखाच असतो, पा या तिन्ही झाडांचा सेम आहे. मग लीफ पेट्युअल प्रत्येकाचं देठ पण जवळपास सेमच असते. मग हे आहे देल झाडांबद्दल, मग एक प्राण्यांमधलं एक झाडांमधलं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं आणि मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस संपवायचा. आजपर्यंत मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सचं फक्त नावच कामात पडले, कारण ते नावच विचारलं होतं, बाकी काही विचारलेलं नाही आहे. पण नाव तरी लक्षात ठेवायचा, डेफिनेशन पाठ करायची गरज, करून घ्या, सोपीच आहे. आता जसं बाहेरून सेम काहीतरी आहे, तसं अंदरून बी काहीतरी सेम आहे, त्याला म्हणतात ॲनॉटॉमिकल एव्हिडन्सेस, याला म्हणतात इंटरनल एव्हिडन्स, कारण हड्ड्या सगळ्या अंदर असतात, पण याला काय म्हणतात इंटरनल एव्हिडन्स. मग कोणी जर विचारलं की एक्स्टर्नल एव्हिडन्स कोणते, तर मॉर्फॉलॉजिकल, इंटरनल विचारले तर ॲनॉटॉमिकल. लक्षात ठेवा याची एक्झाम्पल, लक्षात ठेवा ह्या सगळ्या गोष्टी दिसायला अलग जरी असल्या, या सगळ्याचे कामं जरी अलग असली, तरी लक्षात ठेवा ह्या सगळीचं स्ट्रक्चर सेम आहे. द स्ट्रक्चर ऑफ बोन, लक्षात ठेवायचं ॲनॉटॉमिकल एव्हिडन्सचं एक्झाम्पल काय लिहायचं, द स्ट्रक्चर ऑफ बोन, बोन म्हणजे हाडीचं स्ट्रक्चर, अँड बोन जॉईंट्स, पण घ्या स्ट्रक्चर ऑफ बोन्स अँड बोनी जॉईंट्स, बोनचे जे जॉईंट असतात यांचा, इन द ऑर्गन्स ऑफ ईच ऑफ दोज ॲनिमल्स शो सिमिलॅरिटी. तर प्रत्येकाच्या अंदरची हाडं पाहून घ्या, आणि त्या हाडांचं स्ट्रक्चर सगळ्यांमधलं कसं असते, सेम असते. मग त्याच्या अंदरचं स्ट्रक्चर सेम आहे, याचा अर्थ हे कधीतरी एकच होते, मग सगळ्यांचे पूर्वज सेम, सबका मालिक एक, याचं हेच म्हणणं आहे. फक्त तुम्ही नावं लक्षात ठेवा, एक्झाम्पल लक्षात ठेवा, बाकीचं काहीच नाही. ॲनॉटॉमिकल म्हणजे इंटरनल, मॉर्फॉलॉजिकल म्हणजे एक्सटर्नल, बस दोन राहील लक्षात. राहतलीन दोन नावं पाठ करायचे, एक्झाममध्ये काहीच येत नाही. पण आत्ता जे मी शिकवतोय त्याच्यावर हमखास क्वेश्चन आहे एक्झाममध्ये, असं तेचं तो म्हणजे वेस्टिजियल ऑर्गन. याची डेफिनेशन एक्झाम्पलवर दोन मार्गाचं क्वेश्चन याला सोडून देऊ आपण शिकवणं, हा येतोच दरवर्षी मोस्ट आय एम पी करायला. वेस्टिजियल ऑर्गन म्हणजे काय असते, तर असे काही तुमच्या बॉडीमध्ये ऑर्गन आहे, असे काही तुमच्या बॉडीमध्ये ऑर्गन आहे जे आता काही कामाचे राहिले नाही. कामाचे राहिले म्हणजे ते आधी कामाचे होते, तेव्हा तुम्ही त्याचा यूज करत होते, आता ते यूजलेस झाले, मग तुम्ही वापरले नाही तर ते खराब झाले, आता ते तुमच्या बॉडीमध्ये जस्ट बिनकामानं पडलेले आहे, त्याच्या ऑर्गनला म्हणतो आपण वेस्टिजियल ऑर्गन. मग लक्षात ठेवायचं, डीजनरेटेड, डीजनरेटेड म्हणजे जे नष्ट होत आहे असे, अँड अंडर डेव्हलप किंवा ज्याचा विकास होत नाही असे, युजलेस ऑर्गन. युजलेस म्हणजे बिनकामाचे ऑर्गन ऑफ ऑर्गॅनिझम आर कॉल्ड एज वेस्टिजियल ऑर्गन. मग ही डेफिनेशन पाठ करा, डीजनरेटेड ऑर अंडर डेव्हलप युजलेस ऑर्गन ऑफ ऑर्गॅनिझम, युजलेस ऑर्गन ऑफ ऑर्गॅनिझम, युजलेस ऑर्गन ऑफ ऑर्गॅनिझम इज कॉल्ड एज वेस्टिजियल ऑर्गन. असे कोणकोणते आहेत तुम्हाला माहिती असेल, तुमच्याला इकडं आपले 32 दात कामाचे आहे की नाही, पण त्याच्या बाद बी इकडनं असे आडवे दोन दोन दात असतात आपल्याला, बघा असे, हे बघा असे शिल्लकचे दात असतात आपल्या हिरडेमध्ये, याला विजडम टीथ म्हणतात. आणि हे जर बाहेर, बऱ्याच लोकांचे बाहेर येत नाही, पण ज्यांचे बाहेर आले त्यांना मग ऑपरेशन करून ते दात काढावे लागतात. जस्ट माझा काढला एक महिन्यात, डोकं दुखी येते, मग हे दात आपल्या काही कामाचे नाही. पण हे आधी आपण जेव्हा कच्चं खायचो तेव्हा आपण यूज करायचो, मग हे लक्षात ठेवायचं, हे विजडम टीथ आहे, कारण त्याला विजडम टीथ. मग हे आहे वेस्टिजियल ऑर्गन. सोबत आपल्या कानाच्या वरची हड्डी, हे पा हे इथचे मसल्स, तुम्ही कान हलवता का असे इकडे तिकडे जसे कुत्रे हलवतात तसे, नाही हलवत आपण. मग या इयर मसलचा काही उपयोग आहे का, हे बघा हे वरचं, या मसलचा काही उपयोग आहे का, नाही उपयोग. मग हे तरी आपल्या डोक्या कानाला दिलेलं आहे, मग हे इयर मसल्स, याला इयर पिन्ना पण म्हणतात, इयर पिन्ना. नंतर टेल बोन, तुम्हाला माहिती आहे आपल्या, आपण जेव्हा माकड होतो तेव्हा आपल्याला सेफ्टी होती, आता सेफ्टी राहिली नाही, पण सेफ्टी ज्या हाडवरती, ज्या हड्डीवरती सेफ्टी अटॅच होती, ती हाड अजून पण आपल्या बॉडी आहे, त्याला म्हणतात टेल बोन. टेल बोन सेफ्टीवाला हड्डी. आणि सगळ्यात शेवटी अपेंडिक्स. तर मग कच्चं अन्न पचवण्यासाठी आपल्या इंटेस्टाईनच्या शेवटचा पार्ट एक अपेंडिक्स म्हणून होता, तो आता आपल्या बॉडीमध्ये बिनकामाचा आहे. काही काही लोकांमध्ये तो डेव्हलप झाला की मग त्याचं ऑपरेशन करून तो बाहेर काढतात, तो अपेंडिक्स पण कोण आहे, वेस्टिजियल ऑर्गन. तर लक्षात ठेवायची डेफिनेशन ही आहे आणि एक्झाम्पल ही आहे, कोणकोणते वेस्टिजियल ऑर्गन्स इन ह्युमन बॉडी आर अपेंडिक्स, टेलबोन. टेलबोनचं आणखीन एक नाव काय, कॉकिक्स, लक्षात ठेवजा. नंतर कॉकिस, नंतर काय आहे, तर मसल्स ऑफ इयर पिन्ना, नंतर विजडम टीथ, अक्कलदाळ, आणि नंतर बॉडी हेअर. पण बॉडी हेअर काही लिहू नका, कारण ते नाही आहे, ते कामात पडतात आपल्या. चलो मग चार पाच लक्षात राहतील, वेस्टिजियल ऑर्गन कोणकोणते आहे, तर अपेंडिक्स आहे, नंतर कोणतं आहे, तर टेलबोन आहे, टेलबोन नंतर कोणतं आहे, इयर पिन्ना, इयर पिन्ना नंतर कोण आहे, विजडम टीथ. हे पाठ करा,
एक्झाममध्ये दरवर्षी विचारतात डेफिनेशन आणि चार नावं विचारतात पाठ क रा. व्हिडिओ पाचकून पाठ कर लवकर. अरे कर लवकर नाही तर झपकात देईन एक. चलो केलं का मस्त. चला पाहता मस्त व्हिडिओ बनला फक्त 25 मिनिटाचा ना अर्धा चॅप्टर संपला. तर आता एक लक्षात ठेवा जे ऑर्गन आपल्या बॉडीमध्ये वेस्टिजियल आहे ते सगळ्यांच्या बॉडीमध्ये वेस्टिजियल असतील असं नाही आहे. याच्यावर तुमच्या एक्झरसाईजमध्ये एक क्वेश्चन आहे जो या क्वेश्चनसोबत अटॅचमध्ये एक्झाममध्ये आला होता. म्हणून ऑर्गन विच आर युजलेस ऑर वेस्टिजियल इन आवर बॉडी मे बी फंक्शनल इन द समवन अदर्स म्हणजे कोणत्या तरी अदर ऑर्गॅनिझममध्ये तो फंक्शनल असू शकतो. म्हणून त्याचं अँसर हे लिहायचं की अपेंडिक्स पार्ट. अपेंडिक्स आहे की नाही अपेंडिक्स जो आपल्या बॉडीमध्ये काही कामाचा नाही पण जे गुरंढोरं आहे त्यांच्या बॉडीमध्ये अजून बी ते कच्चंच अन्न खातात तर ते पचवण्यासाठी त्यांना अजून पण रुपेन जे गुरंढोरं आहे त्यांना अपेंडिक्स पाहिजे. विच इज युजलेस इन ह्युमन इज युजफुल ऑर फुल्ली फंक्शनल इन द रुमिनंट. मग हे पाठ कर जा हुशार हुशार लेकरांनी पटकनी पाठ करून घ्या वेस्टिजियल ऑर्गनमध्ये. सोबतच तुमचे इयर मसल्स ऑफ इयर पिन्ना आपल्या बॉडीमध्ये काही कामाचे नाही आहे पण मंकीज अजून बी यूज करतात. आर युजलेस टू ह्युमन यूज इन अ मंकीज फॉर मुवमेंट ऑफ द इयर पिन्ना. तर हे मंकी कान हलवण्यासाठी ते इयर मसलचा यूज करतात. ऑर्गन दो नॉन फंक्शनल इन सर्टन ऑर्गॅनिझम काही ऑर्गॅनिझम म्हणजे ते ऑर्गन नाही कामाचे असतील इट मे बी फंक्शनल इन अदर ऑर्गॅनिझम. मग ते काही काही ऑर्गॅनिझममध्ये कामाचे असू शकतात. इट इज नॉट वेस्टिजियल फॉर अदर. पण आपल्या बॉडीमध्ये काही कामाचं ऑर्गन नाही आहे पण बाकीच्यामध्ये येत आहे. आता तुम्ही आहे तुमच्या बॉडीमध्ये डोकं काही कामाचं आहे का आहे का हां तर मग काही काही लोकांच्या बॉडीमध्ये डोकं कामाचं नसते. तशी गोष्ट आहे ते फार जोकचा पाठ राहील का लक्षात पाठ होईल का. मग हे पाठ करून घ्यायचं. याच्यावर चौथा असतो तो म्हणजे पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्स. पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सवरती काही नाही पण फॉसिल्सवरती विचारतात. तर काय असतं माहिती का तो खूप दिवसाआधी पूर आला भूकंप आला काही आला त्याच्यामुळे काय झाले जे मोठे मोठे ऑर्गॅनिझम होते म्हणजे जसे डायनासोर होते हत्ती होते कोणी होते ते काय झाले दबले. कुठं दबले जमिनीच्या अंदर दबले आणि त्याच्यावर मातीवर माती दगडावर दगड ते दबत गेले. त्याच्यामुळे त्याचे साचेचे साचे किंवा त्याचे अवशेष जमिनीखडे दबलेले राहिले. त्याचे अजून बी हड्ड्या गिड्ड्या सापडतात. तर तसे जे अवशेष सापडतात त्या अवशेषला आपण म्हणतो फॉसिल्स आणि याची डेफिनेशन एक मार्कसाठी येते. मग ही झाली त्याची डेफिनेशन काय द लार्ज नंबर ऑफ ऑर्गॅनिझम खूप सारे ऑर्गॅनिझम आर गेट बरीड. बरीड म्हणजे दबल्या गेले ड्यू टू द डिझास्टर. कशामुळे तर काहीतरी कॅलॅमिटीज आल्या होत्या त्यामुळे लाईक फ्लड्स अर्थक्वेक होलकॅनो पूर आला भूकंप आला किंवा ज्वालामुखी झाला त्यामुळे. अँड रिमेनन्स अँड इम्प्रेशन ऑफ सच ऑर्गॅनिझम अशा ऑर्गॅनिझमचे जे रिमेनन्स असतात अवशेष असतात किंवा इम्प्रेशन असतात त्याचे दगडावरचे साचेकीचे असतात तशा याला आपण काय म्हणतो प्रिझर्व्ड अंडरग्राउंड. हे जमिनीमध्ये जमा होऊन गेले आपण खोदकाम करतो त्याला बाहेर काढतो आणि तसेलेच आपण म्हणतो फॉसिल्स. मग फॉसिलची डेफिनेशन विचारली तर पाठ करा आत्ताच पाठ करा एक्झाममध्ये आली होती बरं लक्षात ठेवायचं. मग पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस म्हणजेच काय तर पुरातत्व विभागाला सापडतात तसे. आता तुम्ही नाही का ऐकलं की हे हड्डी सापडली हे 1200 वर्ष जुनी आहे. मग काय त्याच्यावर लिहून दिलं होतं 1200 वर्ष जुनी आहे नाही. मग कसं शोधलं तर कोणत्याही फॉसिलचं एज फाईंड करण्याची एक मेथड आहे त्या मेथडला म्हणतात कार्बन डेटिंग मेथड. आणि याच्यावर क्वेश्चन असतो कोणती मेथड आहे कार्बन डेटिंग मेथड. मग कार्बन डेटिंगबद्दल पुरी इन्फॉर्मेशन आहे पण कधीच पुरा क्वेश्चन आला नाही. कार्बन डेटिंगबद्दल एक क्वेश्चन विचारतात तो म्हणजे की कार्बन डेटिंग मेथडमध्ये कोणते कार्बन यूज करतात. तर दोन टाईपचे कार्बन असतात कार्बन डेटिंग मेथडमध्ये. एक असतो कार्बन 12 एक असतो कार्बन 14. कार्बनचे दोन आयसोटोप आहे कार्बन 12 कार्बन 14. जोपर्यंत आपण खातो तोपर्यंत आपल्या बॉडीमध्ये कार्बन 12 पण जातो कार्बन 14 पण आपल्या बॉडीमध्ये जातो. आणि दोघांचा रेशो म्हणजे कार्बन 12 / कार्बन 14 याचा रेशो फिक्स राहतो तो रेशो मेंटेन राहतो. पण जेव्हा आपण खाणं बंद करतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये कार्बन 12 कार्बन 14 दोन्ही असतात पण आपण बाहेरून खात नाही. मग हे दोन्ही आपल्या बॉडीमध्ये राहतात पण यातला एक जण असा आहे जो उडून जातो. मग यातला जो मोठा आहे तो उडून जातो. मोठा कोण आहे कार्बन 14. तर हा यातला रेडिओऍक्टिव्ह आहे. रेडिओऍक्टिव्ह आहे म्हणजे हा कालांतराने आपल्या बॉडीतून धीरे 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 रेडिएशनच्या मार्फत कमी होत जातो. मग हा कार्बन 14 आपल्या बॉडीतून ॲटोमॅटिक कमी होतो. आता मला सांगा 12 / 14 कार्बन 14 जर कमी होत गेला तर तो रेशो हालेल. आणि मग तो रेशो हालला की तो रेशो जर जास्त हाललेला दिसला तर समजायचं ही वस्तू खूप जुनी आहे. तो जर रेशो कमी हाललेला आहे दिसला तर रेशो ही वस्तू ताजी ताजी आहे. मग याच्यावरून काय होते तर तुम्ही ह्युमन फॉसिल किंवा कोणत्याही फॉसिलचं एज फाईंड करू शकता. तर लक्षात ठेवा कोणत्याही फॉसिलचं एज फाईंड करण्यासाठी जी मेथड यूज केली जाते त्या मेथडचं नाव काय कार्बन डेटिंग मेथड. मग याच्यावर येणारे 3 क्वेश्चन मी आता सांगतो. पहिलं की व्हॉट इज द यूज ऑफ कार्बन डेटिंग मेथड तर काय टू फाइंड द एज ऑफ द फॉसिल्स. दुसरं विच 2 कार्बन्स आर इन्क्लुडेड किंवा चेक इन कार्बन डेटिंग मेथड तर कार्बन 12 आणि कार्बन 14. विच ऑफ द कार्बन आउट ऑफ कार्बन 12 अँड कार्बन 14 इज रेडिओएक्टिव्ह कोणता रेडिओएक्टिव्ह आहे तर कार्बन 14 रेडिओएक्टिव्ह आहे. बाकी किती मोठे क्वेश्चन झाले. आणि शेवटचा क्वेश्चन की कार्बन डेटिंग मेथड कोण काढली होती तर महाराजचं नाव होतं विलार्ड लिबी. लक्षात ठेवा कोणता होता विलार्ड लिबी. या साहेबांनी
विलार्ड लिबी यांनी काय काढलं होतं, कार्बन डेटिंग मेथड काढली होती. मग कोणती मेथड काढली होती, कार्बन डेटिंग. मग त्यासाठी नाव लक्षात ठेवजा. मग हे तीन चार क्वेश्चन येऊ शकतात, मी जे जे सांगलं ते पटकन बॅग घ्या, पटापट पटापट लिहून घ्या की हे एक्झाममध्ये येऊ शकते. मग नोट्स काढत जा रे, काय पाहता तुम्ही तोंडा इकडे, लवकर काढा. चला आता याच्यावर पाचवा एव्हिडन्स. कोणता एव्हिडन्स आहे पाचवा, आता कनेक्टिंग लिंक. कनेक्टिंग लिंक म्हणजे तर जेव्हा इव्होल्युशन होऊन राहिलं तर काही ऑर्गॅनिझम या ऑर्गॅनिझम पासून हे ऑर्गॅनिझम बनले, पण बनता बनता काही ऑर्गॅनिझम मनातच लटकले, म्हणजे त्याच्यामध्ये मागच्या ऑर्गॅनिझमच्या पण कॅरेक्टरिस्टिक्स आहे आणि पुढच्या ऑर्गॅनिझमच्या पण कॅरेक्टरिस्टिक्स आहे. म्हणजे ते असे ऑर्गॅनिझम आहे जे या ग्रुपसोबत बी जुळलेले आहे आणि या ग्रुपसोबत बी जुळलेले आहे. याचा अर्थ काय, ते या दोन ग्रुपचे काय आहे, कनेक्टिंग लिंक आहे. मग असे कनेक्टिंग लिंकची डेफिनेशन एक्झाममध्ये येते आणि त्याचे एक्झाम्पल विचारतात तीन मार्क्ससाठी. मग लिहायची डेफिनेशन की सम प्लांट्स अँड ॲनिमल्स शो सम मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर बाय विच दे कॅन बी रिलेटेड टू टू डिफरंट ग्रुप. मग त्याच्यामध्ये असे कॅरेक्टर असतात की ज्याच्यामुळे ते दोन ग्रुपसोबत सिमिलर दिसतात, की ते असं वाटते या ग्रुपमधले बी आहे या ग्रुपमधले बी आहे, अँड हेन्स दे आर कॉल्ड ॲज कनेक्टिंग लिंक. आणि तशालाच आपण कनेक्टिंग लिंक म्हणतो. मग लक्षात ठेवायचं की काय, सम प्लांट अँड ऑर्गॅनिझम शोज सिमिलॅरिटीज की मॉर्फॉलॉजिकल सिमिलॅरिटीज ड्यू टू विच दे कॅन बी रिलेटेड टू द टू डिफरंट ग्रुप. ते दोन ग्रुपमध्ये दिसतात अँड दे आर कॉल्ड ॲज कनेक्टिंग लिंक. आणि या कनेक्टिंग लिंकचे तीन एक्झाम्पल आहे, पटपट पाठ करा. सगळ्यात पहिले एक्झाम्पल आहे डक बिल प्लॅटिपस, हे तुम्हाला पाठ करावंच लागेल. हा असा घडी आहे, पहा हा डकबिल प्लॅटिपस आहे. पहा तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल, कोंबडी असते ती अंडी देते पण दूध देत नाही, गाय असते ती दूध देते पण अंडी देत नाही. तर हेच आहे की जे अंडी देतात ते दूध देत नसतात, जे दूध देतात ते अंडी देत नसतात, हा प्राणी दोन्ही देतो. याचा अर्थ काय, हा दोघांमधला काय झाला, कनेक्टिंग लिंक. अंडीपासून दुधावाला बनून राहिला पण बनता बनताच अडकला. ही गोष्ट लक्षात ठेवजा. तर इकडे बघा, डक बिल प्लॅटिपस ले एग्ज लाईक रेप्टाईल बट शोज रिलेशनशिप विथ द मॅमल्स टू ड्यू टू प्रेझेन्स ऑफ मॅमरी ग्लँड. तर हा दूध पण देतो आणि हा अंडी पण देतो. म्हणून हा काय, रेप्टाईल आणि मॅमलमधला कोण आहे, कनेक्टिंग लिंक आहे. तर लक्षात ठेवायचं, रेप्टाईल आणि मॅमलमधला कनेक्टिंग लिंक कोण आहे, तर डक बिल प्लॅटिपस. मग कनेक्टिंग लिंकचे एक्झाम्पल मी लिहून टाकायचं, डक बिल प्लॅटिपस इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन रेप्टाईल अँड द मॅमल्स. राहील राहील, लिहून घ्या, पाठ करा. कनेक्टिंग लिंकची डेफिनेशन एका मिनिटात पाठ झाली पाहिजे. हा व्हिडिओ असाच पाहत बसायचा नाही आहे, हा व्हिडिओ पाठ करत करत घ्यायचा आहे, कारण व्हिडिओ संपत आलाय, बस 10-15 मिनिटाचा उरला आहे. चला मग आता आली लंगफिश. लंगफिश म्हणजे ते बा, पहिले तर फिश आहे. फिशमध्ये जसं आपण नाकानं श्वास घेतो आणि आपल्या लंग्समध्ये हवा जाते, तसं फिशमध्ये नसते, कारण हवाच नसते. फिश राहते पाण्यात, पाण्यात थोडी हवा असते. मग फिशमध्ये गिल्स असतात, त्या गिल्समध्ये पाणी जाते आणि त्याच्यातून ऑक्सिजन काढतात. मग आता ही लक्षात ठेवा की हे फिश आहे पण हे लंग्समधून श्वास घेते. मग आता समजा की फिश बी आणि लंग्समधून बी श्वास घेते, म्हणजे हे बी कनेक्टिंग लिंक आहे. कोणामधली कनेक्टिंग लिंक आहे, तर फिश शेष म्हणजे पाण्यात राहणारे आणि एम्फीबियन्स म्हणजे बाहेर येऊन राहणारे, याच्यामधली काय, कनेक्टिंग लिंक. लंग फिश इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन कोणाकोणाचा, फिशेस आणि एम्फीबियन्स. चलो तीसरा कनेक्टिंग लिंक कोण आहे, पॅरिपेटस आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला 6व्या चॅप्टरमध्ये चांगलं शिकायला भेटेल की पॅरिपेटस इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन ॲनेलिडा आणि ऑर्थोपोडा मधातला 16. फक्त लक्षात ठेवायचं, कनेक्टिंग लिंक पेरिपेटस इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन ॲनेलिडा अँड ऑर्थोपोडा. कारण ॲनेलिडा ऑर्थोपोडा हे आपण 6 चॅप्टरमध्ये शिकू, तेव्हा बघू. तुम्ही एवढं तर लक्षात राहील, राहतील मग कनेक्टिंग लिंकची डेफिनेशन दोन एक्झाम्पल राहतील का, अरे बोल पिंट्या राहतील का, राहतील. मग थम टाक आणि चल दे पुढे. चलो मस्त, व्हेरी गुड. आता इम्ब्रॉयलॉजिकल इव्हिडन्स, याच्यावर क्वेश्चनच नाही आला. तर लक्षात ठेवा, जेव्हा माणसाचा जन्म होतो, बाळ जेव्हा आईच्या पोटात असे, पिल्लू जेव्हा आईच्या पोटात असे, कोणत्याही याचा असो, कोणत्याही ऑर्गॅनिझम असो, तर त्या पिल्लूपा सुरुवातीला सगळं सेमच दिसतात. मग जेव्हा बाळ आईच्या पोटात असते तर ते सुरुवातीला, म्हणजे सुरुवात म्हणजे त्याची एम्ब्रॉय जे तयार होतं, ते सुरुवातीला सगळ्यांचं सेमच होतं. समजत नाही कोण फिश आहे, कोण कुत्रा आहे, कोण डुक्कर आहे, कोण माणूस आहे, काहीच समजत नाही. पण धीरे धीरे त्याच्या सिमिलॅरिटीपासून ते काय होतात, चेंजेस होत राहतात. मग जर सुरुवातीला आपण सेम आहे, याचा अर्थ आपले सगळे पूर्वज कोण होते, सेमच होते, म्हणून आपण सेम आहे. याला म्हणतात एम्ब्रॉयलॉजिकल इव्हिडन्सेस. पण याच्यावर आजलो क्वेश्चन कोणता आला नाही. म्हणून लक्षात ठेवायचे, 6 इव्हिडन्सेस आपण शिकलो. कोणकोणते इव्हिडन्सेस सांगा पटकनी. 6 इव्हिडन्सेस शिकलो, इव्हिडन्सेस पटकनी. आता इतका टाईम आहे की नाही, कमेंट पण टाकून द्या. मग इव्हिडन्सेस जर एक्झाममध्ये विचारले तर इव्हिडन्सेसचा क्वेश्चन नेहमी असा येतो, असा 3 मार्कासाठी. मग या 6 हातापायाला 6 इव्हिडन्सेस लिहा लागतात. पटापट कमेंट्स पण टाका, 6 कोणकोणते होते तेवढे. समजलं, राहील लक्षात, व्हेरी गुड. मग आता याच्यात जे येणारे क्वेश्चन होते ते मी तुम्हाला सांगितले, मोठे क्वेश्चन येणार नाही. आज लोक नाही आले, आता काय येतील. चलो शेवटचं वर्ष आहे तुमचं, एन्जॉय करा. आता पहा, आता या इव्होल्युशनबद्दल दोन महाराजांना त्याच्या दोन थेरी मांडल्या होत्या की इव्होल्युशन कसं झालं. मग त्या दोन्ही थेरी मोठाल्या आहे आणि त्या दोन्ही एक्झाममध्ये येऊ शकतात. एक तर लॅमार्किझम येईन, एक तर डार्विन येईन. एक तर डार्विनवरचे ऑब्जेक्शन येतील, एक तर लॅमार्किझमवरचे ऑब्जेक्शन येतील. पण मी गॅरंटी घेऊ शकत नाही,
म्हणून काही काही लेकरांनी, ज्या लेकरांजवळ वेळ आहे, तुम्ही ज्यांनी आधी, आता समजा जर तुमचा पेपर उद्याच आहे, मग तर काही ऑप्शन नाही, पण जर तुमच्या पेपरला अजून 15-20 दिवस बाकी असतील, तर या दोन्हीपैकी दोघांच्या थेऱ्या पाठ करा. 6-6 पॉईंट मी बनवून दिले, तसे तसे पाठ करा, मी तुम्हाला दोन्ही थेरी समजून सांगतो. चला पटकने पहा, चला पहा. तर लॅमार्क, जो लॅमार्किझम होता, त्यानं दोन थेरीज मांडल्या. कोणकोणत्या दोन थेरीज होत्या? पहिली थेरी होती त्याची प्रपोज प्रिन्सिपल ऑफ, कोणता प्रिन्सिपल ऑफ? यूज ऑर डिसयूज ऑफ द ऑर्गन. आणि दुसरी थेरी त्यानं मांडली थेरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स. मग हे दोन पाठ करून घ्यायच्या, ॲन्सिस थेरी सोडून द्या, इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर. मग हे दोन वाक्य तुमचे पाठ पाहिजे. हा मोठा क्वेश्चन जर नाही आला तरी लॅमार्कवर या दोन शब्दाचा काही ना काही कुठं ना कुठं संबंध येतो, तर लक्षात ठेवा. कोणते आहे? लॅमार्कनं दोन गोष्टी मांडल्या. एक पहिला मांडला प्रिन्सिपल, कोणाचा? यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की जो ऑर्गन आपण बॉडीमधला यूज करतो तो डेव्हलप होत जाते, पण तो पुढच्या पिढीमध्ये चांगल्या प्रकारे जाते, आणि जो ऑर्गन आपल्या बॉडीतला आपण यूज करत नाही तो नष्ट होऊन जातो. नष्ट होऊन जातो म्हणजे तो नष्ट, धीरे धीरे खराब होतो, आणि तो पुढच्या पिढीमध्ये जातच नाही. जसं तुम्ही जर यावर्षी डोकं वापरलं तर तो पुढच्या पुढ्या पिढीमध्ये जाईल. मग हे त्याचं म्हणणं होतं यूज ऑर डिसयूज ऑफ द ऑर्गन. आणि दुसरी गोष्ट इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर, म्हणजे जे कॅरेक्टर तुम्ही अक्वायर करता ते पुढच्या पिढीत जाते, असं त्याचं म्हणणं होतं. मग सांगा पटकन दोन लॉ कोणकोणते? तर यूज ऑर डिसयूज ऑफ द, मग हा पहिला पॉईंट लिहायचा, पॉईंट नंबर 1. चलो लिहिला मस्त. आणि हीच कन्सेप्ट आर्क नोन ॲज लॅमार्किझम. आणि त्याच्याच कन्सेप्टला आपण काय म्हणतो? लॅमार्किझम म्हणतो. मग त्यांनी एक्झाम्पल मांडले होते. काय एक्झाम्पल मांडले होते? की त्यानं ही प्रपोज दॅट द रिझन बिहाइंड इव्होल्युशन वॉज चेंजेस इन द ॲक्टिव्हिटीज ऑफ ऑर्गॅनिझम. मग जर ऑर्गॅनिझम एखादा ॲक्टिव्हिटी करतो त्याच्यानुसार इव्होल्युशन होते, त्याचं म्हणणं होतं डिपेंडिंग अपॉन द ॲक्टिव्हिटीज ऑर लेझीनेस ऑफ दॅट ऑर्गॅनिझम चेंजेस ऑकर. म्हणजे त्याचं म्हणणं होतं जर एखादा खूप काम करत गेला तर तो डेव्हलप होत जाईल, जो काम नाही करत तो नष्ट होऊन जाईल, असं त्याचं म्हणणं होतं. जर समजा तुम्ही तुमचा हात खूप जास्त यूज करता तर तो हात डेव्हलप होईल, जर तुम्ही हात यूज नाही करता तर तुमचे हात काही दिवसांनी गायब होऊन जातील. जसे सर्पाचे पाय झाले, असं समजून घ्या की सर्पाला आधी पाय होते पण त्याने यूज नाही केले, मग त्याचे पाय चालले गेले. जिराफची मान पहिले लांचिक होती पण जिराफ वरची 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 पानं खात जाय, पा वरची वरची, मग त्याची पान मान लंबी झाली, असं त्यानं म्हटलं होतं. मग हा दुसरा पॉईंट लिहायचा. तिसरा पॉईंट लिहायचा त्याची एक्झाम्पल, की पा सेव्हरल जनरेशन ऑफ जिराफ एक्सटेंडेड द नेक फॉर द ब्राउझिंग द लीव्स फ्रॉम द हाईट ड्यू टू सच एक्सटेन्शन नेक ऑफ द जिराफ बिकम लॉंग. कितीच खूप दिवस, खूप सारे जनरेशन वरचे पानं खात जिराफच्या, मग त्यामुळे त्याची मान कशी झाली? लंबी झाली. हे कोणाचं म्हणणं होतं? त्याचं म्हणणं होतं. हे झाले 3 पॉईंट. मग याच्यामध्ये एक दोन आणखीन पॉईंट लिहायचे एक्झाम्पलमध्ये. एक्झाम्पलमध्ये तुम्ही हे पण लिहू शकता की ड्यू टू फ्रिक्वेंट हॅमरिंग जो आयरन स्मिथ असतो, लोहार असतो, तो बार बार हातोळा ठोकतो, त्याच्यामुळे हात त्याचे स्ट्रॉंग होऊन जातात. ड्यू टू बरेविंग हॅबिट स्नेक्स लॉज दिअर लिम्स. स्नेकला पाय काय नसतात कारण ते असं मुंडकं घुसून चालतात. दुसरी गोष्ट काय? तर फ्लाईटलेस बर्ड्स लाईक एमू आणि ऑस्ट्रिच, हे पाहिलं बा ना, शामरुख याला उडता येत नाही. का उडता नाही येत? कारण हा कधी उडण्याचा प्रयत्नच नाही केला, त्याच्यामुळे याचे पंख वीक झाले, असं कोणाचं म्हणणं होतं? लॅमार्किझमचं म्हणणं होतं. मग हे त्याची एक्झाम्पल लिहायचे. या तिसऱ्या पॉईंटमध्ये एक्झाम्पल लिहायचे आणि चौथ्या पॉईंटमध्ये लिहायचं की अकॉर्डिंग टू लॅमार्किझम सच अक्वायर्ड कॅरेक्टर्स आर इनहेरिटेड टू बाय द नेक्स्ट जनरेशन. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की जर तुम्ही एखादी गोष्ट यावर्षी शिकली तर तुमचं लेकरू ॲटोमॅटिक ते जनरेशन, पुढची जी जनरेशन आहे त्याला ती गोष्ट ॲटोमॅटिक जमून जाईल. मग अक्वायर्ड कॅरेक्टर, घेतलेले कॅरेक्टर पुढच्या पिढीत ट्रान्सफर होतात, असं त्याचं म्हणणं होतं. मग हे 5 पॉईंट लिहिले. त्याबाद त्याच्यावर ऑब्जेक्शन लिहायचे. तर यूज अँड डिसयूज ऑफ द ऑर्गन ही त्याची थेरी बरोबर होती, पण तुम्हाला सांगतो जो ऑर्गन तुम्ही यूज करता, म्हणजे जर तुम्ही जर जिममध्ये गेले आणि तुम्ही ना बॉडी बनवली तर तुमचं जे मुलगा असेल त्याची ॲटोमॅटिक बॉडी बनलेली असेल का? नसणार आहे. कारण काय? तुम्ही ना अक्वायर केलेलं कॅरेक्टर पुढच्या पिढीला जात नाही. तर हे लक्षात ठेवायचं. द व्ह्यू ऑफ अनयूज ऑर्गन डिजनरेट अँड वन इव्हॉल्व वॉज ॲक्सेप्टेड. म्हणजे सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं की जो ऑर्गन तुम्ही यूज करता त्याची डेव्हलपमेंट होते आणि जो यूज नाही करत तो नष्ट होते, हे सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं. बट इनहेरिटन्स ऑफ सच कॅरेक्टर, तसे कॅरेक्टर पुढच्या पिढीत जातात, असं कोणत्याच सायंटिस्टने ॲग्री केलं नाही. समजलं का? समजलं का? मग लक्षात ठेवा, मॉडिफिकेशन फॉर्म आर नॉट ट्रान्सफर्ड टू द नेक्स्ट जनरेशन. म्हणून तुम्ही जर तुमच्यात काही मॉडिफिकेशन केली तर तुमच्या पिढीत ते जाणार नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. समजेल राहील. मग हा लॅमार्किझम हा जास्त IMP नाही आहे, पण करणाऱ्यांनी करा, नाही करणाऱ्यांनी सोडून द्या, टेन्शन घ्या नाही. फक्त त्याची दोन वाक्य लक्षात ठेवा, यूज ऑर डिसयूज ऑफ द ऑर्गन अँड इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर, हे दोन वाक्य लॅमार्कचे होते, एवढं पाठ करून ठेवा. चलो त्याच्या बाद काय करणं आहे? तर हा डार्विन करणं आहे, हा मोस्ट IMP आहे, हा करावाच लागतो. याचे जमले तर 6 पॉईंट करूनच घ्या, नाही तर याचे ऑब्जेक्शन तर करूनच घ्यायचा, कारण एक वर्ष ऑब्जेक्शन विचारता एक दिवस डार्विन थेरी. तर डार्विन काय म्हणे? डार्विननं थेरी मांडली होती नॅचरल सिलेक्शनची.
डार्विनची थेरीचं नाव विचारलं तर थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन हे डार्विननं मांडलं होतं. आणि त्या नॅचरल सिलेक्शनच्या पुस्तकात त्यानं एकच वाक्य लिहिलं होतं कामाचं. कोणतं वाक्य होतं ते? तर ते वाक्य होतं सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. आता तुम्ही म्हणसान सर्वायवल ऑफ द फिटेस्टचा अर्थ काय होतो? तर लक्षात ठेवा, सर्वायवल ऑफ द फिटेस्टचा अर्थ एवढाच होतो की जो फिट असेल तो जगेल, त्याची पिढी पुढे जाईल. जो फिट नसेल तो मरून जाईल, त्याची पिढी पुढे जाणार नाही. सिंपल. मग थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन मध्ये त्यानं काय म्हटलं होतं? पहिला पॉईंट लिहायचा खाली, सांग, द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट, दॅट इज ऑर्गॅनिझम विच आर फिट टू सर्वायवल, इव्हॉल्व. जे फिट असतील ते इव्हॉल्व होतील. अँड दोज आर नॉट, जे फिट नसतील ते पेरिश होऊन जातील. पेरिश म्हणजे नष्ट होऊन जातील. अँड द नॅचरल सिलेक्शन डज ऍक्ट टू प्रोड्यूस न्यू स्पेसिस. आणि नेचर सिलेक्ट करेल की कोण जगणार आहे की कोण जगणार नाही. कारण काय? तर नेचर सिलेक्ट करेल फिट आहे की नाही आहे. नेचरला वाटलं तुम्ही फिट आहे तर तुम्ही जगसान, नाही तर मरून जासान. मग ही गोष्ट लक्षात ठेवायची, पॉईंट नंबर वन. पॉईंट नंबर टू काय करसान? तर डार्विन बद्दलची इन्फॉर्मेशन ला. डार्विननं खूप सारे असे स्पेसिमन कचरा जमा केला, याचा सगळ्याचा अभ्यास केला. या सगळ्यांचा अभ्यास करून त्याने एक थेरी मांडली. कोणती थेरी मांडली? थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. कोणत्या पुस्तकात मांडली? तर डार्विनने एक पुस्तक लिहिलं होतं, त्या पुस्तकाचं नाव होतं ओरिजिन ऑफ स्पेसिस. आणि या पुस्तकाच्या अंदर त्यानं थेरी मांडली होती, थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. मग ही गोष्ट लक्षात ठेवजा की डार्विनचं पुस्तक ओरिजिन ऑफ स्पेसिस, त्या पुस्तकात मांडलेली थेरी थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. आणि त्यामध्ये लिहिलेलं वाक्य कोणतं होतं? सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. मग हे लिहून घ्या, डार्विन ओरिजिन ऑफ द स्पेसिस बुक, थेरी थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन, सेंटेन्स फेमस सेंटेन्स सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. हेच वाक्य कामाचे आहे, बाकीचं काही टेन्शन नाही. मग हा पॉईंट नंबर थ्री टू सॉरी नंतर त्यानं त्याच्या थेरीमध्ये काय लिहिलं तर सांगतो. त्यानं काय लिहिलं तर त्याचं म्हणणं होतं की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम जेवढे बी सजीव आहे ते बराबर बराबर रिप्रोडक्शन करतील, म्हणजे स्वतःसारखे नवीन नवीन ऑर्गॅनिझम तयार करतील. स्वतःसारखे ऑर्गॅनिझम काय करतील? तयार करतील. आता तुम्हाला माहिती आहे लोकसंख्या वाढली तर कॉम्पिटिशन वाढेल. कशासाठी कॉम्पिटिशन वाढेल? तर फूडसाठी कॉम्पिटिशन वाढेल की अन्न भेटलं पाहिजे, सर्वायवलसाठी कॉम्पिटिशन वाढेल, आणि मेटसाठी कॉम्पिटिशन वाढेल. मेट म्हणजे कोणतरी जोडीदार भेटलं पाहिजे म्हणून. मग ते वाक्य लिहायचं तिसरं वाक्य. आणि याच्यानंतर चौथं वाक्य लिहायचं की ऑर्गॅनिझम दॅट शोज इसेन्शियल मॉडिफिकेशन. मग जे त्यातले ऑर्गॅनिझम स्वतःमध्ये काहीतरी बदल करतील ते जगतील, आणि सस्टेन ते जगतील, आणि व्हाईल रिमेनिंग पेरिश, आणि बाकीचे नष्ट होऊन जातील. मग पहा, जो फिट होता तो जगला आणि बाकीचे काय झाले? नष्ट झाले. आणि त्याच्याचमुळे सर्वायवल ऑफ द फिटेस्ट अँड एलिमिनेशन ऑफ द मिसफिट इज द नॅचरल सिलेक्शन. म्हणून नेचर काय करतो? जो फिट असतो त्याला सिलेक्ट करतो आणि बाकीच्याला एलिमिनेट करतो. हा लिहायचा पाचवा पॉईंट. वेल ॲडॅप्टेड म्हणजे जे चांगले आहे, सस्टेनिंग ऑर्गॅनिझम आहे, रिप्रोड्यूस मोर, ते जे जगले ते आता अजून रिप्रोडक्शन करतील. आणि रिप्रोडक्शन करून काय करतील? त्याची स्पेसिस पुढे नेतील, पुढे नेतील, पुढे नेतील, जगत राहतील. समजलं का? आता याचा डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे, पण तो पाहायची इच्छा असेल तर पाहा, नाही तर हे पाहून काही उपयोग नाही आहे तसा. कारण उद्या एक्झाम आहे, अभ्यास आजच करणे लास्ट आहे, ऑप्शनच नाही आहे. चलो पटकन सांगा, राहील का लक्षात? आणि याच्यातलं मोस्ट IMP याच्यावर झालेले ऑब्जेक्शन. ऑब्जेक्शन म्हणजे, तर लक्षात ठेवजा की डार्विनच्या कोणकोणत्या गोष्टी बाकीच्या लोकांनी स्वीकार केल्या आणि कोणत्या कोणत्या गोष्टीवर डाऊट घेतला की हे असंच नाही आहे, हे असं आहे, तसं आहे. तर तीन ऑब्जेक्शन होते लोकांना, तीन लोकांना प्रॉब्लेम होते याच्या थेरीबद्दल. पहिला प्रॉब्लेम असा होता की यानं काय म्हटलं होतं की नॅचरल सिलेक्शन याच्याचमुळे इव्होल्युशन झालं, तर तसं नाही आहे. नॅचरल सिलेक्शन सोबत बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहे, लाईक म्युटेशन आहे, त्याच्यामुळे पण इव्होल्युशन झालं, बाकीच्या बऱ्याच गोष्टीमुळे इव्होल्युशन झालं. तर पहा, सम मोअर फॅक्टर्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन, नॉट जस्ट द नॅचरल सिलेक्शन. तर फक्त नॅचरल सिलेक्शनमुळेच इव्होल्युशन नाही झालं, तर बाकी बऱ्याच गोष्टी त्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात. यानं म्हटलं होतं की फक्त नॅचरल सिलेक्शनमुळेच झालं. दुसरी गोष्ट, यानं काय म्हटलं होतं की तुम्ही तुमच्यामध्ये मॉडिफिकेशन करा. मग कोणते मॉडिफिकेशन कामाचे, कोणते बिनकामाचे, हे तर चांगलंच नाही आहे ना. मग लक्षात ठेवायचं, एनी एक्सप्लेनेशन अबाउट युजलेस अँड युजफुल मॉडिफिकेशन वॉज नॉट प्रोव्हाइडेड द डार्विन. मग डार्विन म्हणून त्यात मेन्शन नव्हतं केलं की हे कामाचे मॉडिफिकेशन आहे, हे बिनकामाचे मॉडिफिकेशन आहे, असं त्यानं मेन्शन केलेलं नाही. त्यानं फक्त म्हटलं होतं की मॉडिफिकेशन करायला पाहिजे, कोणतेही चांगलंच नाही. त्यानं म्हटलं अभ्यास करायला पाहिजे, कोणता याचा चांगलाच नाही. आपल्यासारखा थोडी आहे की तो एकाने क्वेश्चन सांगेल. नंतर, कॉजेस ऑफ द स्लो, काही की चेंजेस स्लो होतात, काही की ॲब्रप्ट, ॲब्रप्ट म्हणजे फास्ट होतात. चेंजेस वॉज नॉट एक्सप्लेन बाय द डार्विन. मग काही काही चेंजेस पटकनही होतात, काही काही चेंजेस स्लो होतात, याच्याबद्दल बी डार्विननं काहीच नाही सांगलं. मग तीनच पॉईंट आहे, तीन पॉईंट लक्षात ठेवायचे, पटकन सांगा, लिहून घ्या आणि हे पाठ करा. आता ज्यांना वेळ आहे त्यांनी पुरेचे पुरा डार्विन पाठ करा, आणि हा सहावा पॉईंट लिहिजा त्याच्यामध्ये. आणि ज्यांना वेळ नाही त्यांनी ऑब्जेक्शन तरी पाठ करा. आणि याच्या बाद फक्त एकच टॉपिक उरला आहे आपला, तो म्हणजे ह्युमन इव्होल्युशन. त्याच्या पहिले स्पेसिस आणि स्पेसिएशनची डेफिनेशन एक्झाममध्ये एकदा आली होती, म्हणून मी घेऊन घेतो. स्पेसिस म्हणजे काय? तर आपली प्रजाती, तुम्ही एक प्रजाती आहे, ह्युमन प्रजाती म्हणतात त्याला. तर प्रजाती म्हणजे असा कोणताही ग्रुप जो पृथ्वीवरती अस्तित्वात आहे आणि तो काय करतो, स्वतःसारख्याच दुसऱ्या लोकांसोबत मिळून स्वतःसारखे नवीन लोक तयार करू शकतो. नवीन लोक म्हणजे नवीन जन्म घालू शकतो, अशाला म्हणतो आपण स्पेसिस. पा,
द ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम, असा ऑर्गॅनिझम ग्रुप दॅट कॅन प्रोड्यूस फर्टाईल ऑर्गॅनिझम, जे फर्टाईल इंडिव्हिज्युअल, जे दुसरे इंडिव्हिज्युअल तयार करू शकतात थ्रू नॅचरल रिप्रोडक्शन, रिप्रोडक्शन करून नॅचरली, इज कॉल्ड अ स्पेसिस. त्यांना काय म्हणतात? स्पेसिस म्हणतात. आणि स्पेसिएशन म्हणजे काय? तर नवीन नवीन स्पेसिस तयार होणे, याच गोष्टीला म्हणतात स्पेसिएशन. तर ड्यू टू इव्होल्युशन न्यू स्पेसिस ऑफ द प्लांट्स अँड ॲनिमल्स आर फॉर्म. इव्होल्युशनमुळे नवीन नवीन स्पेसिस तयार होत गेल्या. अँड द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसिस, आणि स्पेसिस तयार होण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणतो? स्पेसिएशन. तर ही डेफिनेशन एक मार्गासाठी आली होती, मग ही पाठ करून घ्या, लवकर पाठ करा, स्पेसिएशनची डेफिनेशन टाईम घ्या, हे लवकर लवकर करावं लागते. मी तुमच्या फक्त रिव्हिजनसाठी आलो आहे, प्रत्येक गोष्टीसाठी नाही आहे. तर पटकन सांगा, ड्यू टू इव्होल्युशन न्यू स्पेसिस ऑफ प्लांट्स अँड ऑर्गॅनिझम आर फॉर्म, द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसिस फ्रॉम द अर्लियर वन, जुन्यापासून नवीन स्पेसिस बनण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणतो? स्पेसिएशन. आणि स्पेसिएशन होण्याचे चार कारणे. स्पेसिएशन डिपेंड्स अपॉन द फॉलोइंग फॅक्टर. कशा कशामुळे स्पेसिएशन होते? तर जेनेटिक व्हेरिएशन, दुसरं जिओग्राफिकल चेंजेस, तिसरं रिप्रोडक्टिव्ह चेंजेस, आणि तिसरं जिओग्राफिकल ऑर रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन ऑफ फॉर लॉंग पिरियड. आता ह्या गोष्टी डिटेलमध्ये मी एक व्हिडिओत एक्सप्लेन केलं आहे, पण सध्याच्या पाठ करून घ्या. पण ह्या काही कामाचे नाही, फक्त स्पेसिएशनची डेफिनेशन करून घ्या. पण दोन मार्गाला क्वेश्चन आला तर खालचं कामात पडू शकते, पण पाठ करायला काय हरकत आहे, पटकन करून घ्या. झालं, समजलं, राहिलं लक्षात. आता ह्युमन इव्होल्युशन आहे खूप मोठं, की आपण वानरापासून माणसापर्यंत आलो कसं. तर ह्युमन इव्होल्युशन एवढं मोठं पानभर एक्झाममध्ये दिले, एवढे मोठे नाव आहे, एवढे मोठे वर्ष आहेत, ते लक्षात राहत नाही. तर लक्षात ठेवायचं फक्त की आपण एक छोटासा ॲनिमल होता असा, याच्यापासून करता करता आज इथपर्यंत पोहोचलोय. तर या प्रोसेसमध्ये जो सगळ्यात पहिला माणसासारखा, लक्षात ठेवा, जो सगळ्यात पहिला माणसासारखा ॲनिमल होता, जो सगळ्यात पहिला ह्युमन लाईक ॲनिमल होता, जो सगळ्यात पहिला माणसासारखा ॲनिमल होता, त्याचं नाव होतं रामा फिथिकस. मग जर एक्झाममध्ये हे विचार शकतात, फर्स्ट रेकॉर्ड ऑफ ह्युमन लाईक ॲनिमल, सगळ्यात पहिला माणसासारखा माणूस, सॉरी, माणसासारखा ॲनिमल कोणता, तर तो कोणता होता? रामा फिथिकस. हे नाव पाठ करा, एक मार्गाचं काम बजेट भागते. एवढं मोठं इव्होल्युशन पाठ नाही करायचं, कारण ते कामात पडत नाही, येत बी नाही एक्झाममध्ये. मग एवढंसं शॉर्टकट सांगतो, रामा फिथिकस. दुसरी गोष्ट, फर्स्ट एक्झाम्पल ऑफ वाईज मॅन. वाईज मॅन म्हणजे समजदार माणूस. समजदार समजते ना, की ज्याला समजदार अक्कल आहे, काय करायचं काय नाही सगळ्या गोष्टीची अक्कल आहे. पहिला समजदार माणूस त्याला काय म्हणतात? नेंदरथल मॅन. लक्षात ठेवायचं, हे दोन वाक्य लक्षात ठेवायचे बघ, हे दोन डप्पे. मग सांगा, पहिला माणसासारखा ॲनिमल कोण होता? रामा फिथिकस. आणि दुसरा पहिला समजदार माणूस म्हणजे वाईज मॅन, त्याचं नाव काय होतं? नेंदरथल मॅन. या दोनच गोष्टीवर क्वेश्चन येतील, बाकीचं एवढं मोठं पाठकोण कोणाचंच भलं झालं नाही. ओके, आता उद्या एक्झाम आहे, आज हे करणं आहे, तर मग जमलं, मस्त, व्हेरी गुड. आता काही लोड घ्यायचं नाही, आता तुमचं चॅप्टर संपलं, बाकी ते मस्त. आता MCQ कुठून करायचे? तुमच्याकडे नवनीतची गाईड असेल, त्यातून MCQ आणि एक मार्गाचे क्वेश्चन वाचून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला आपण घेतलेल्यापैकी बरेचसे क्वेश्चन क्लिअर होऊन जातील. नाहीतर मी एक MCQचा व्हिडिओ खाली टाकलेला आहे, त्याच्यातून MCQ पाहून घ्या, तो पण तुमचं काम भागून जाते. जर समजा तुमची इच्छाच झाली की अजून मी MCQ करणं आहे, तर बस झाले, याच्यापेक्षा जास्त MCQ कुठंच भेटते नाही, आणि याच्या बाहेरचे येत पण नाही एक्झाममध्ये. बस तेवढे करून घ्यायचे एक मार्गाचे क्वेश्चन. आता IMP MP क्वेश्चन कोणते? तर मी आता जेवढे तुम्हाला पाठ करायला लावले तेवढेच IMP क्वेश्चन आहे. याच्या बाद जो एक्झरसाईज आहे, ज्या एक्झरसाईजमध्ये मोठे मोठे क्वेश्चन आहे, ते करत नसतात, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. या व्हिडिओची लिंक पण मी खाली दिली आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता की हे सोडून कोणते क्वेश्चन करायचे. पण मी जेवढं तुम्हाला आता म्हटलं की हे पाठ करा, ते जर तुमचं आता पाठ झालेलं असेल, तर तुमचं हे चॅप्टर झालं, तुम्ही निवांत बसू शकता. समजलं? तरी हे सोडून बी जर तुम्हाला काही क्वेश्चन करायचीच इच्छा असेल, हे सोडून काही क्वेश्चन करायची इच्छाच असेल, तर एवढ्या डेफिनेशन आहे, ह्या तर ऑलरेडी आपण घेतल्या. हे दोन चार शॉर्ट हे आहे, हे पण आपण घेतलं, हे शॉर्ट नोट आहे. याच्यातलं हे पण आपण घेतलं, हे पण आपण घेतलं, हे पण आपण घेतलं, हे पण आपण घेतलं, हे पण आपण घेतलं. हे करून फायदा नाही, कारण कधी एक्झाममध्ये येत नाही. हे दागलं तुम्ही वाचून घेऊ शकता, चांगलं पाठांतर करू शकता. हे काही IMP क्वेश्चन आहे, याच्यातला फक्त हा क्वेश्चन करा. वेस्टिजियल ऑर्गन आपण घेतलं, प्रोटीन सिंथेसिस कसं होते ते पण आपण घेतलं. एक्सप्लेन द थेअरी ऑफ इव्होल्युशन अँड मेन्शन द प्रूफ, प्रूफ पण आपण घेतले. मग हे क्वेश्चन ऑलरेडी तुमचे झाले आहे, ऑलरेडी तुमचे हे क्वेश्चन ऑलरेडी पार्ट आहे. फक्त हा पहिला क्वेश्चन करून घ्या, आणि आजचा दिवस संपला. आजच्या दिवसासाठी एवढं बस झालं. आता असेच व्हिडिओ करता करता मी तुम्हाला पूर्ण 20 चॅप्टरचे व्हिडिओ देईल, जेणेकरून तुम्ही मस्त, हे बघा आजचं लेक्चर किती मिनिटात झालं? 50 मिनिटाचं. 40-50 मिनिटामध्ये तुम्ही कम्प्लीट करू शकता. तर माझं 50 मिनिटामध्ये तुम्हाला 2 तास लागू शकतात, पण 2 तासात चॅप्टर तर होऊन जाते. पण चॅप्टरमधलं एक आणि एक गोष्ट मी घेतली, याच्यापेक्षा एक्झरसाईजच्या नांदी लागू नका. तुम्ही म्हणसान, सर एक्झरसाईजमध्ये हे बी क्वेश्चन आहे, हे झालं की सर बाकीचे क्वेश्चन हे आहे, हे कधी करा, हे येतच नाही एक्झाममध्ये.
एक्झाम मध्ये येत नाही, मग येत नाही तर कशाला रिकाम भारवड वाचत बसता. पण तुम्हाला जर वेळ असेल, टाइम असेल, तुमची इच्छा असेल तर वाचा. पण मी काय म्हणतो, उद्या पेपर आहे तर आज थोडी वाचत असतात. म्हणून मी जेवढं सांगतो तेवढं करा. क्लीन कट भेटतात, 90+ भेटतात म्हणजे भेटतात. बाय, गुड नाईट, थँक्यू सो मच. जमलं? आता वाजला रात्रीचा 1:11. हे चॅलेंज होतं म्हणून मी केलं. जर हे चॅलेंज नसतं मी झोपून राहिलो असतो. म्हणून चॅलेंज इज नेसेसरी. म्हणून चॅलेंज मी तर निभावतोय, तुमचं निभावणं तुमच्याजवळ. करसांना करायचं आहे 45 दिवस. कम ऑन. चलो बाय, गुड नाईट, थँक्यू सो मच.